हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 14वा गुणत्रय विभाग योगचं अध्ययन आपण आज सुरू करतोय. तर सर्वात प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करू. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना आपण साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला एवढ्या साध्या आणि सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या या सोप्या भाषेमुळेच भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थही समजावून सांगितला. माझ्या कोहोस्ट मिनल माताजी यांना सादर प्रणाम. उपस्थित भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आज विशेष निमित्त म्हणजे आषाढी एकादशीचं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे आषाढी एकादशीचं महत्व. देवशयनी एकादशी म्हणूनही ही एकादशी ओळखली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी अत्यंत पवित्र असा दिवस मानला गेलेला आहे. श्री विष्णू 4 महिन्यांच्या साठी आता योग निद्रेत प्रवेश करतात आणि आता कार्तिक पौर्णिमेपर्यंतचा जो काळ आहे त्याला चातुर्मास असं संबोधलं जातं. तर या काळामध्ये काही शुभ कार्य केली जात नाहीत. आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला तर अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी पायी चालत विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पोचतात. येऊन टाळ मृदुंगाच्या साथी ज्ञानोबा तुकाराम नामाचा जयघोष करत ते विठ्ठलाच्या ओढीने पंढरपुरात दाखल होतात. आता एकादशीचं व्रत हे आपण का करतो? मागच्या वेळेला जसं आपण म्हटलं होतं की मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी, शरीराला आराम देण्यासाठी उपवास किंवा लंघन करतो आपण, जे लाभदायक मानलं गेलेलं आहे. एकादशीच्या दिवशी जेवढं अधिक हरिस्मरण आपण करू शकतो तो करण्याचा आपला सर्वांचा प्रयत्न असायला हवा. तर अशा या पवित्र दिवशी भगवंतांच्या विषयी श्रवण, त्यांच्या नाम गुण रूप लीला यांचं कीर्तन आणि येन केन प्रकारे त्यांचं स्मरण करण्याचा सर्व भक्त प्रयत्न करतात. तर आज आपल्या बरोबर अंजली माताजी आहेत, ज्या इस्कॉन बरोबर गेले 3-4 वर्ष जोडलेल्या आहेत आणि कृष्ण भावनेचा स्वीकार करून आपल्या म्हणजे अत्यंत श्रद्धेने आपलं दैनंदिन आयुष्य त्या व्यतीत करतात. आपण विभूती योगात शिकलो ना की मनुष्यामध्ये जे गुणविशेष असतात किंवा काही वैशिष्ट्य असतात, याचे या सर्व कला म्हणा किंवा हे सर्व गुण याचा उगम कोण आहे? तर कृष्ण आहेत. म्हणजे या कला किंवा हे जे गुणविशेष आपल्याला कृष्णांकडून प्राप्त होतात. तर अंजली माताजींना अतिशय गोड गळा लाभलेला आहे, अप्रतिम चित्र, सुंदर अत्यंत म्हणजे कौशल्य आहे त्यांच्याकडे कृष्ण कृपेने. आणि आजच्या दिवशी वेळ काढून त्या आल्या याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. अंजली माताजी माझ्या शालेय सखी आहेत, तर त्यामुळे त्यांना अशा विशेष प्रसंगी आमंत्रित करायला मला खूप आनंद होतो. तर आता मी अंजली माताजींना विनंती करते त्यांनी आपल्याला एक भजन सादर करावं. हरे कृष्ण. क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रयत्न करते भजन म्हणायचं. हो. सुंदर ते ध्यान
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया सुंदर ते ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेचे रूप सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, मकर कुंडल तळपती श्रावणी, मकर कुंडल तळपती श्रावणी, आ आ आ आ मकर कुंडल तळपती श्रावणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, तुका म्हणे माझे हे जी सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, हेची दान देगा देवा तुझा विसरण भावा, विसरण भावा तुझा विसरण भावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण सर्वांना. हरी बोल, हरी हरी बोल. हरी खूप बोल, सुंदर हरी बोल, माताजी, हरी बोल. खूप सुंदर एकदम माताजी. धन्यवाद धन्यवाद, हरी बोल. माताजींची विशेषता अशी आहे की त्या एवढं मनपूर्वक सादर करतात ना की तो भाव अगदी येतो त्यांच्या भजनामध्ये. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं माताजी, तुम्ही थोड्या साईडला व्हा, आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होईल सगळ्यांना. दिसतंय माताजींनी काय? काढलेलं चित्र आहे. हो हो, हरी बोल. खूप सुंदर, खूपच सुंदर. आणि छान प्रकारे आपली वर्गाची अशी म्हणजे सुरुवात झालेली आहे. आज धन्यवाद 14वा अध्याय. तुझ्या माताजी, धन्यवाद मला बोलल्याबद्दल, खूप हो, धन्यवाद. अशाच येत राहा माताजी. आम्हाला सर्वांना हो श्रवण नक्की भक्तीची संधी मिळत राहील. हा, खूप नक्की धन्यवाद नक्की माताजी. नक्की. हा, हरे कृष्ण, हरी हरे बोल. कृष्ण, हरी बोल. हा. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. खूप छान माताजी. अंजली माताजी, खूप सुंदर बोललात माताजी. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. माताजींना मी अशाच विशेष प्रसंगी बोलवत असते आणि त्या येतात पण. अशाच येत राहा माताजी. हा, ठीक आहे. हो खूप नक्की धन्यवाद. धन्यवाद. खूप छान म्हटलं. मागच्या वेळेला पण त्यांनी आपल्याला असं छान म्हणून दाखवलं होतं.
हो हो बरोबर. मागच्या एटूला पण त्या आल्या होत्या, खरंय. हो, त्यावेळेला पण त्यांनी छान म्हणून दाखवलं होतं. देवाने दिलेली एक कला आहे ती, आणि मग ती देवाच्याच चरणी अर्पण करण्याची एक खूप चांगली संधी मिळाली मला. आणि क्षितिजा नाही, आणि माताजी मला ही आवाज पण संधी खूप नेहमीच देतात. छान वरती चढत होता तुमचा. हो हो टिपेपर्यंत वरती चढला अगदी अगदी. ताबा घेताना. हो ती देवाची कृपा आहे खरं. नाही, म्हणजे धन्यवाद, त्याच्या धन्यवाद मागचं sir. हे कळतं ना, तुमचा रियाज नेहमीचा आहे असं. हा, सराव कळतो ना, बघा ना, सराव खरंच कळतो. कुठल्याही गोष्टीत आपल्याला समजतं ना, ज्या प्रकारे सादरीकरण असतं हो. त्याप्रमाणे. आणि त्या वैयक्तिक जीवनामध्ये पण कृष्ण भावनेचं खूप सदाचाराने पालन करतात. म्हणजे माताजींनी आत्ताच भागवतमचे सर्व पठण केलं, पूर्ण हो, 12 स्कंधांचं. आत्ताच त्यांचं काही मागच्याच एकादशीला, बहुतेक मागच्या महिन्यात पूर्ण झालं हो, त्यांचं. हो, त्यामुळे ती अरे पण वा. एक विशेष कृपा आहे भगवंतांची. म्हणजे हो अगदी हो 2 वर्ष लागून त्यांनी पूर्ण केलं नियमाने. हो. म्हणजे 2 वर्ष सातत्य, पूर्ण लागले. चिकाटी. 2 वर्ष लागली ना माताजी तुम्हाला? चिकाटी, हो, 2 वर्ष पूर्ण चिकाटी, लागले मला. चिकाटी, हो चिकाटी, हो पेशन्स. हो हो नाही, खूप सुंदर आहे. कौतुक भागवत आहे. पण खूप सुंदर आहे. आणि त्याचं इन्स्पिरेशन क्षितिजा माताजींकडूनच होतं. आम्ही दोघे आधी भगवद्गीता करत होतो, त्याचे क्लासेस झाले. पण मध्येच मग भागवतम विषयी कळल्यावर त्यांनी मला खूप इन्स्पायर केलं, की नाही हे झालं तर खूप छान होईल. आणि मग तो एक खूप छान योग आला आणि होऊन गेलं ते. खूप सुंदर. बघा, कृष्ण कृपेशिवाय होत नाही. कोणीतरी निमित्त बनतो. जसं अन्वया माताजी आमच्या सर्वांच्यासाठी हो, निमित्त आहेत. अन्वया हो ना. माताजींचं तर आम्ही नेहमीच हे हा, करतो, की आम्हाला ते वर्गा. लाभलेलं सगळ्यात मोठ्या म्हणजे हो गुरु आहेत, आणि हो त्यांच्याकडून आम्हाला हो खूप छान शिकता आलं. हो. त्या बहुतेक आता इन्स्पिरेशन ज्या त्या देतच प्रीचर्स असतात. आहेत, हो, आणि ज्या आता सध्या प्रीचर्स आहेत, त्या सगळ्या अन्वया माताजींच्या हातातूनच ट्रेन झालेल्या हो, आहेत, असं म्हणायला हरकत नाही. तर हो, सगळ्यांना ते काय म्हणतात ना, हे तिथून बीज मिळालंय अन्वया माताजींकडून. आणि मग पुढे प्रत्येकाने आपले प्रयत्न करून ते वाढवण्याचं हे केलेलं आहे. तर खूप हो. धन्यवाद अंजली माताजी. हा, खूप आता, धन्यवाद हा, क्षितिजा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मी ह्याला सुरुवात करते. आपल्या अध्यायाला 14वा अध्याय आहे आपला आज, जो सुरू करतोय, गुणत्रय विभाग योग. आणि प्रकृतीच्या 3 गुणांचा उल्लेख बघा, आपण बघितलंय यापूर्वी पण भगवद्गीतेमध्ये अनेकदा कृष्ण करतात. आणि पुढच्या येणाऱ्या आता या अध्यायामध्येही तुम्हाला प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल अनेकदा उल्लेख केलेला आता सापडेल. तर या प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल जाणून घेणं हे खूप महत्वाचं आहे. आता जसं एखादा उंदीर असेल, त्याला पकडायचं असेल तर काय केलं जातं? त्या एखादा अन्न पदार्थाचा तुकडा असेल, जसं मिठाई असेल किंवा खोबऱ्याचा तुकडा, पिंजऱ्यात ठेवला जातो. आणि आजूबाजूला कोणी नाही असं खात्री करून तो उंदीराचा तुकडा खाण्यासाठी जेव्हा पिंजऱ्यामध्ये जातो, तेव्हा तो अडकला जातो. तर आता उंदीर कसा खाण्याच्या वस्तूच्या लोभामुळे त्या पिंजऱ्यामध्ये गेला आणि पकडला गेला. तर तसंच या जगामध्ये 3 गुणांशी संबंधित अनेक गोष्टी, म्हणजे ही मायादेवी आपल्या समोर ही प्रलोभनं ठेवते. आणि ती प्रलोभनं किंवा त्या गोष्टींना प्राप्त करून आपण सुखी होऊ अशा विचाराने त्या गोष्टी जेव्हा पकडण्याचा आपण प्रयत्न करतो, तेव्हा आपण बंधनामध्ये अडकतो. आता गुणत्रय विभाग योग यामध्ये हा जो गुण शब्द आहे ना, तो रस्सी किंवा दोरी म्हणजे बंधन आहे. आता कोणाला बांधायचं असेल तर आपण कसं दोरीचा वापर करतो, तसेच हे गुण आपल्याला बांधतात. पण हे गुण वरवर बघता डोळ्यांनी दिसत नाहीत, म्हणजे अदृश्य बंधन आहे हे. आता विचार करा, जसं बाळ जन्माला येतं तेव्हा त्याचा संबंध सर्वप्रथम कुठे? मातेकडे असतं. बाळ आपल्या आईला ओळखतं. मग हळूहळू ते आपल्या वडिलांना ओळखू लागतं. मग भाऊ, बहीण, इतर नातेवाईक, पुढे मोठा झाला की मित्रमंडळी, मग त्याचा विवाह झाला की पत्नी, तिच्यापासून झालेली मुलं, आणि असा तो संबंध वाढत जातो. म्हणजे एक प्रकारचं बंधन तयार होतं. मग त्या कुटुंबामधल्या इतर काहींना दुःख झालं मुलाबाळांना की त्यालाही वाईट वाटतं, त्यालाही दुःख होतं. त्यांच्या जीवनामध्ये यश आलं, आनंदाचे क्षण आले की ह्यालाही आनंद होतो आणि तो त्याच्यामध्ये सहभागी होतो. म्हणजे या बंधनाची ही सुरुवात आहे. बंधनाचं एक स्वरूप आहे असं म्हणूया, की त्यांच्या सुखामध्ये सुख आणि त्यांच्या दुःखामध्ये दुःख. आता हे जे गुण असतात ना, प्रकृतीचे 3 गुण, याचा उल्लेख 13व्या अध्यायातला जो 22वा श्लोक होता ह्याच्यामध्ये कृष्णांनी केला. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान कारणं गुणसंगोस्य सत असत योनी जन्मसु.
काय म्हणतात कृष्ण इथे, की प्रकृतीच्या 3 गुणांचा संग झाल्यामुळेच जीवात्मा देहांतर करतो आणि मग त्याला निरनिराळ्या प्रकारचं शरीर प्राप्त होतं. आता या गुणांच्या प्रभावामुळे अनेक अशा त्या व्यक्तीच्या वासना असतात, ज्या म्हणजे अनादी काळापासून एकत्रित असतात आणि या वासनामुळेच त्याला एका देहातून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करायला बाध्य करतात या वासना. जसं आपण एखाद्या बल्ब वरती बघा रंगीत कागद लावला तर त्याचा प्रकाश त्या बल्बचा आता त्याच रंगाचा दिसू लागतो. तसंच प्रकृतीच्या त्या त्या गुणांच्या प्रभावाखाली मनुष्य तसा तसा वागतो. जशा त्या व्यक्तीच्या वासना त्याप्रमाणे प्रकृतीचा विशिष्ट गुण त्याच्यावरती वर्चस्व गाजवतो आणि त्या गुणाच्या अधिपत्याखाली त्याचं वर्तन असतं. तर जणू मायादेवीच्या हातातलं कठपुतळी तो बनतो. म्हणजे कळसूत्री बाहुल्यांचा जो खेळ असे बघा पूर्वी, तर तशी त्याची अवस्था होते. आता आपण मायादेवीला दोष देऊ शकत नाही, कारण या गुणाचा प्रभाव आपल्यावर आहे, कारण आपल्याच तशा इच्छा आहेत, वासना आहेत. आता उदाहरणार्थ एखाद्याला नशा करायची, दारू प्यायची अशी खूप तीव्र इच्छा असेल तर त्याला तमोगुणात राहूनच ती पूर्ण करता येते. म्हणजे सत्वगुणात तो गेला तर ते शक्य नाही. म्हणजे ते काम करण्यासाठी त्याला त्या गुणात राहणं आवश्यक आहे. तर तसंच जशा इच्छा असतील, जशी कर्म असतील, त्याप्रमाणे मग पुढचं शरीर आणि तो गुण त्या व्यक्तीला मिळतो. तसंच आता भगवद्गीतेचा आपण वर्गाला येतो आणि आपण आनंदाने हे श्लोकांचा अर्थ समजून घेण्याचा सर्वजण प्रयत्न करतो, कारण आपल्याला या कार्यामध्ये रुची आहे, जिज्ञासा आहे. पण सर्वांनाच आता यामध्ये भगवद्गीता समजून घेण्यामध्ये काही रस असतो असं नाही, कारण हे सर्व गुणांच्या प्रभावामुळे होत असतं. आता हा जो 14वा अध्याय आहे, गुणत्रय विभाग योग, हा पूर्ण अध्याय हा गुणांवरती आधारित आहे. गुणांबद्दलचं सविस्तर ज्ञान या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला दिलेलं आहे. आता हे सर्व गुणांबद्दलचं ज्ञान जाणून घेण्याचं महत्व काय आहे, तर ह्या 3 गुणांच्या बंधनाला आपल्याला पार करायचंय. यांच्या बंधनातून मुक्त होऊन 3 गुणांच्या वरती स्थित व्हायला कृष्ण सांगतात. आणि या 3 गुणांना पार करणं म्हणजेच कृष्ण भावना भावित जीवन होणं किंवा कृष्ण भावनेचा स्वीकार करणं. कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय आपण आपल्या आत्म्याचं जे देहांतर होतं ना, वेगवेगळ्या शरीरामध्ये जन्म घेणं, जन्म मृत्यूचं चक्र, हे थांबवू शकणार नाही. या चक्रातून मुक्त होऊ शकणार नाही. सदैव या चक्रातच अडकून राहू. आणि केवळ मनुष्य जन्मात ही आपल्याला संधी आपल्याकडे उपलब्ध असते की ज्ञान प्राप्त करून या 3 गुणांच्या वरती जाण्याची. काल आपण 13व्या अध्यायामध्ये जाणून घेतलं की आत्मा, परमात्मा हे सर्व शरीरांमध्ये जरी उपस्थित असले तरी आत्म्याच्या चेतनेचा स्तर वाढवण्याची संधी केवळ मनुष्य शरीराला प्राप्त आहे. मनुष्य देहातच व्यक्ती जिज्ञासा करू शकतो, ज्ञान प्राप्त करून चेतनेचा स्तर वृद्धिंगत करू शकतो. इतर शरीरांमध्ये ही शक्ती नाही. तर मनुष्य जन्म तोही कसा मर्यादित कालावधीचा, आणि या देहालाच ही संधी मिळालेली आहे. म्हणून प्रल्हाद महाराज जे सांगतात ना, दुर्लभ मनुष्य जन्म म्हणजे काय, की ज्ञान घेऊन बदल घडवून आणायचे ते या मनुष्य जन्मातच शक्य होऊ शकतात. इतर शरीर जी आहेत, प्राण्यांची, पक्ष्यांची, कीटक, कृमी, वृक्ष, यांना ही संधी मिळत नाही. आता भगवद्गीतेच्या अभ्यासकाने या मनुष्य जन्माचं महत्व जाणून त्याचा लाभ घेतला पाहिजे. मनुष्य जन्म हा इंद्रिय तृप्तीसाठी मिळालेला नसून आत्मा म्हणजे काय, परमात्मा म्हणजे काय, यांचा आपापसात काय नातं आहे, ही जिज्ञासा ठेवून आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घेण्यासाठी मिळालेला हा अत्यंत दुर्लभ जन्म मानला गेलेला आहे. आणि जो या दृष्टीने आता त्याचा उपयोग करतो मनुष्य जन्माचा, तो क्रमशः भगवत धामामध्ये जाण्यासाठी वाटचाल करतो. आणि भगवत धामामध्ये जायचं हे जर म्हणजे आपलं भगवत धाम हे जर का गंतव्य स्थान आहे जिथे आपल्याला पोचायचंय, त्यासाठी हा जो प्रयत्न आहे ना, तो मनुष्य जन्मातच आपण करू शकतो. इतर कुठल्याही शरीरात भगवंतांनी ही क्षमताच दिलेली नाही. आणि श्रीला प्रभुपाद जसं सांगतात की इंद्रिय तृप्ती आपण अनेक शरीरामध्ये केलेली आहे. यापूर्वी जी काही शरीर आपण धारण केलेली होती ती केवळ इंद्रिय तृप्तीच्या कारणासाठीच केली होती. पण श्रीला प्रभुपाद त्यासाठी आपल्याला आठवण करून देतात की एक जन्म, आता हा मानवी जन्म तुम्हाला मिळालाय, तो तुम्ही श्रीकृष्णासाठी देऊन बघा आणि कसा बदल होतो आपल्या जीवनामध्ये याचा तुम्ही अनुभव करू शकता. तर प्रल्हाद महाराजांनी तर खूप लहान वयात हे तत्व जाणलेलं होतं. कृष्ण भावनेचा स्वीकार त्यांनी दैत्य कुळात जन्म घेऊनही केलेला होता. तर आपली काही तशी परिस्थिती नाहीये, पण जो काही वेळ आपल्या हाताशी आहे तो सत्कारणी आपल्याला वापरला गेला पाहिजे, कारण ही संधी केवळ आपल्याला या जन्मात आहे. तर आता आपण सुरुवात करूया या 14व्या अध्यायाला आणि या 3 गुणांची वैशिष्ट्य जाणून घेऊया. या 3 गुणांना कसं पार करू शकतो हे ज्ञान आपण या अध्यायातून घेऊया.
पहिला श्लोक घेते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. अध्याय 14वा. गुणत्रय विभाग योग. त्रिगुणमयी माया. श्री भगवान उवाच. परं भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनयः सर्वे परां सिद्धिमितो गताः. श्री भगवान म्हणाले, पुन्हा एकदा मी तुला सर्व ज्ञानातले परम उत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झालेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे ना परम भूया असे पहिले शब्द आहेत बघा, दोन. यामध्ये भूय हा म्हणजे काय, तर पुन्हा. म्हणजे हे अर्जुनाला सांगतायत कृष्ण की प्रकृतीच्या 3 गुणांबद्दल मी तुला परत एकदा सांगणार आहे. तसंच ज्ञानम उत्तमम म्हटलेलं आहे. परम उत्तम ज्ञान इथे कृष्णांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला आठवत असेल तर 9व्या अध्यायाचं नाव होतं राजविद्या राजगुह्य योग. परम गुह्य ज्ञान, गोपनीय असं ज्ञान कृष्णांनी त्या अध्यायामध्ये दिलेलं होतं. हे काय गोपनीय ज्ञान होतं की मी कृष्णांचा अंश आहे, मी त्यांचा सेवक आहे, आणि जरी या भौतिक प्रकृतीमध्ये मी शरीर घेतलं असेल तरी मी सेवक कृष्णांचा आहे. ही राजविद्या म्हणजे सर्वश्रेष्ठ ज्ञान असं आपल्याला त्या अध्यायामध्ये दिलं होतं कृष्णांनी. हे अशी विद्या आहे की जिचा कधीही नाश होत नाही. आपण जाणून घेतलंय की कृष्ण भक्ती ही कधीही नाश पावत नाही. या जन्मामध्ये आपण 11% भक्ती करायला आपण यशस्वी झालो असू, तर पुढे 11व्या टक्क्यापासून आपली पुढे सुरुवात होते. आणि या 14व्या अध्यायामध्ये आता हे जे ज्ञान दिलं जात आहे परम उत्तमम असं ज्ञान आहे. हे ज्ञान घेऊन 3 गुणांना पार करून गुणातीत होऊन भक्ताला परमसिद्धी प्राप्त होऊ शकते. आणि कृष्ण म्हणतात की यापूर्वी अनेक ऋषीमुनींनी हे ज्ञान प्राप्त केलेलं आहे, ही परमसिद्धी मिळवलेली आहे. तर आपलं ध्येय हवं या 3 गुणांना पार करण्याचं, 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त होण्याचं. तेव्हाच आपण त्या दृष्टीने प्रयत्नही करतो. आता आध्यात्मिक मार्गावरची जी पूर्णावस्था आहे किंवा जी परमोच्च स्थिती आहे ती म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करणं. आणि त्यासाठी भौतिकातून अलिप्त व्हावं लागतं. तर यासाठी महत्वाचं आहे गुरुंकडून ज्ञान प्राप्त करणं. जसं आता अर्जुन इथे श्रीकृष्णांकडून भगवत विज्ञान जाणून घेतोय, तर जीवाने अशा प्रकारे श्रवण केल्याने प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची जी त्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छा आहे ती क्षीण होत जाते. भगवंतांच्या सेवेत त्याला आनंद वाटू लागतो, कारण तो आता भौतिकापासून अलिप्त होतो. तर जेव्हा भगवत प्राप्ती हे ध्येय असतं तेव्हा ते गाठायचा मार्ग म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंची विनम्रपणे सेवा करणं, त्या जिज्ञासा ठेवून ज्ञान प्राप्त करणं. जे आपण 4थ्या अध्यायातल्या 34व्या श्लोकामध्ये जाणून घेतलं, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिना. ज्यांनी तत्व जाणलंय, जो त्या विषयामधला ज्ञानी आहे, तोच आपल्याला हे ज्ञान देऊ शकतो, तोच आपल्याला हे मार्ग सांगू शकतो. म्हणून ते तत्वदर्शिन हा असा शब्द आहे. म्हणून म्हटलं जातं की कृष्णांच्या कृपेने आपल्याला गुरूंची प्राप्ती होते. कारण जीवाची इच्छा असेल ह्या मार्गामध्ये पुढे जाण्याची, तर भगवंतच तशी योजना करतात आणि मग गुरूंच्या कृपेने कृष्णांची ही प्राप्ती होते. म्हणजे ध्येय असेल तर मार्ग पण मिळतो. जसं आता विद्यार्थी असतात बघा, परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी उत्तम शिक्षकांकडून ते मार्गदर्शन घेतात, अभ्यास करतात, आणि त्यावेळी इतर गोष्टी बाजूला ठेवून अभ्यासावरती लक्ष केंद्रित करतात, नियमितपणे हे सर्व करतात, कारण त्यांचा ध्येय गाठायचा निर्णय ठाम असतो. आता तसंच गुरूंकडून ज्ञान घेतल्याने व्यक्ती ज्ञानात स्थिर होतो आणि पुढे आध्यात्मिक मार्गात प्रगतीही करतो. दिशाहीन गोंधळलेला व्यक्ती जो असतो ना, तो प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे हे समजून घ्यायचं. आणि जेवढा या आता 3 गुणांचा प्रभाव कमी होऊ लागेल तेव्हा तो स्थिर होतो, एकाग्रपणे कृष्ण भावनेचं पालन करू शकतो भौतिकातून अलिप्त झाल्याने. म्हणजे हे जे 3 गुण असतात ना, ते आपली अस्थिर जी अवस्था असते, स्थैर्य त्या ठिकाणी नाहीये, ते त्याचं कारण हे प्रकृतीचे 3 गुण आहेत. आणि जेवढं या 3 गुणांना पासून आपण दूर होऊ, जेवढे आपण ऊर्ध्व प्रगती करू, तेव्हा आपण विशुद्ध सत्व गुणाकडे, म्हणजे 3 गुणांना पार करून जी पुढची अवस्था आहे तिथे जाऊ. तो एकाग्रतेचा गुण आहे, स्थिरतेचा गुण आहे. तर आपल्यालाही जसं भौतिक जगामध्ये बघा, कोणाला 20 किलो वेट लॉस करायचं असेल, वजन कमी करायचं असेल, तर थोडे थोडे प्रयत्न करायला रोज सांगितले जातात आणि मग ते ध्येय त्याच्या आवाक्यात येतं. तसंच आता आपण गृहस्थाश्रमी आहोत, कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत, नोकरी, घर, मुलं इत्यादी आपण हे सांभाळतो. आता हे सर्व करत असताना
आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जर का आपलं ध्येय आहे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याचं, तर त्या ध्येयाच्या दृष्टीने आपण काही पावलं तरी उचलली आहेत का? आणि हे जे प्रयत्न असतात ते आपल्याला त्या प्रयत्नांमध्ये नियमितता हवी, सातत्य हवं. मग रोज आपण जप करतोय का, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं श्रवण पठण करतोय का, हे आपल्याला तपासून बघायला हवं. जसे आता नामाचार्य हरिदास ठाकूर होते. नामाचार्य का म्हटलं जायचं त्यांना? कारण ते रोज 192 माळांचा जप करायचे. आता असं ध्येय काही आपण ठरवू शकत नाही, कारण आपल्यासाठी ते अशक्य आहे. पण श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे जे सोपे मार्ग आपल्याला आहेत, जेवढे आपण करू शकतो तेवढा करण्याचा आता आपला प्रयत्न असला पाहिजे. त्याच्यात नियमितता हवी, सातत्य हवं आणि चिकाटीने हा प्रयत्न केला पाहिजे, तेव्हा यश निश्चित मिळतं. आता दुसरा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदै ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथितही होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे गुणांबद्दलचं परम उत्तमम असं ज्ञान घेऊन काय प्राप्त होईल, म्हणजे फलश्रुती काय आहे हे इथे सांगितलेलं आहे. की हे ज्ञान प्राप्त करून जर का आचरण केलं तर काय लाभ मिळणार हे कृष्ण सांगतात. तर इथे कृष्ण म्हणतात की ज्ञान प्राप्त करून मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप होतो. भगवंतांचं स्वरूप सच्चित आनंद आहे. गुणात्मक दृष्ट्या एकरूप म्हणजे जीवही आता ते सच्चित आनंद स्वरूप प्राप्त करू शकतो. सत म्हणजे काय? शाश्वत. जसं कृष्णांचं शरीर शाश्वत आहे, सत स्वरूपाचं आहे. अशीच सत स्वरूप दिव्य शरीराची प्राप्ती आता जीवालाही होते. भौतिक शरीर जे आत्ता आपलं आहे ते नश्वर आहे, त्याचा नाश होतो. पण जे दिव्य शरीर आपल्याला प्राप्त होतं, सत शरीर हे नाशवंत नसतं. भगवंतांचं जसं स्वरूप आहे तसंच स्वरूप आपणही प्राप्त करतो. चित म्हणजे काय? तर ज्ञानाने परिपूर्ण. आणि परिपूर्ण ज्ञान कुठलं आहे? तर मी शरीर नसून मी आत्मा आहे, मी कृष्णांचा अंश आहे, मी त्यांचा सेवक आहे, हे परिपूर्ण ज्ञान आहे. आणि आनंद, आनंद म्हणजे आनंदाने परिपूर्ण. आपण जाणून घेतलं ना, आनंद ब्रह्म म्हणजे सर्वश्रेष्ठ आनंदाचे स्त्रोत कोण आहेत? तर कृष्ण आहेत. आता हे सच्चिदानंदमयी स्वरूप त्या जीवालाही प्राप्त होतं जेव्हा प्रकृतीच्या 3 गुणांना तो पार करू शकतो. आता कृष्णांच्या प्रेम भक्तीमध्ये कुठल्या तरी 5 रसांपैकी कुठल्या तरी एका रसामध्ये तो स्थित होतो आणि कृष्णांच्या बरोबर प्रेमाची आदान प्रदान करून परमानंदाची अनुभूती घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सच्चित आनंद स्वरूप जीवाला प्राप्त होतं जेव्हा तो आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करतो. इथे गुणात्मक दृष्ट्या एकरूप होणं म्हणजे कृष्णांमध्ये विलीन होणं असा अर्थ घ्यायचा नाही. कृष्ण हे स्वामी आणि आपण सेवकच राहतो. आपलं अस्तित्व हे स्वतंत्र असतं, पण गुणात्मक दृष्ट्या आपण सच्चिदानंद स्वरूप प्राप्त करतो. तर इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये आपल्याला सांगतात की भौतिक जगामध्ये जशी विविधता आहे तशी आध्यात्मिक जगातही आहे. पण एखादा अज्ञानी व्यक्ती असतं, त्याला वाटतं की आध्यात्मिक जगामध्ये वैविध्य नाहीये. पण आध्यात्मिक जगाचं स्वरूप सच्चित आनंद असल्याने तिथे सर्व गोष्टी ह्या दिव्य स्वरूपाच्या असतात. सर्व कर्म ही दिव्य स्वरूपाची असतात. सर्वजण कृष्ण भक्तीमध्ये लीन असतात. सर्व वातावरण हे दोषरहित असतं, निर्दोष असं असतं. पण भौतिक जगामध्ये मात्र या उलट चित्र दिसतं. दूषित सर्व गोष्टी असतात, दोषयुक्त असतात. आध्यात्मिक जग हे कसं कृष्णांचं जग आहे, परिपूर्ण आहेत कृष्ण. त्यामुळे आध्यात्मिक जगात जाऊन जे कृष्णांच्या बरोबर जोडले जातात तर तेही परिपूर्ण असतात. कृष्णांना प्रसन्न करणं, त्यांची सेवा करणं या कार्यामध्येच ते व्यग्र असतात. विविध कर्म त्या दृष्टीने ते करत असतात. त्यामुळे आध्यात्मिक जगात विविधता तर आहेच, पण कर्म ही कृष्णांच्या आनंदासाठी केली गेल्याने दिव्य स्वरूपाची आहेत. पण भौतिक जगात मात्र असं नसतं. भौतिक जगात आपण मायेच्या प्रभावाखाली आपण आपल्या स्वतःच्या तृप्तीसाठी कर्म करत असतो. कोणाला तरी कुठल्या व्यक्तीला, जसं कोणी राजकीय नेता असेल, नोकरीमधील कोणी वरिष्ठ असेल, यांना श्रेष्ठ मानून त्यांची सेवा करत असतो.
तर त्यामुळेच आपल्याला गोलोकधाम, वैकुंठधाम याविषयी तिथे जायला आकर्षण वाटत नाही. आता आपण भौतिक जगामध्ये कुठल्या निसर्गरम्य ठिकाणाचं चित्र पाहिलं तर तिथे मात्र जाण्याची तत्काळ इच्छा आपल्या मनामध्ये जागृत होते. आणि गोलोक वृंदावन, वैकुंठधाम ह्याचं किती आपण वर्णन ऐकलं की तिथे केवळ आनंदच आहे, जन्म मृत्यू नाही, राग नाही, द्वेष नाही, कपट नाही, म्हातारपण नाही, आजारपण नाही, तरी आपण तिथे जायला मात्र पटकन आकर्षित होत नाही. याचं कारण म्हणजेच आपल्या हृदयामध्ये जे अनर्थ आहेत ना, त्यामुळे आपलं आकर्षण भौतिकाकडे जास्त असतं. भौतिक जग सोडून जायला आपण तयार नसतो. कितीही दुःख भोगत असलो तरी इथेच राहण्याची तयारी असते. काल आपण एक ते चित्र बघितलं होतं बघा मनुष्याचं, जसा हत्ती पाठलाग करत होता, मग त्याला साप दंश करायला तयार आहेत, त्या मधमाशा डंख मारायला तयार आहेत, पण ते मधाचे 2 थेंब त्याला चाटायला मिळतात ना, म्हणून सर्व संकट तो सोसतोय आणि कृष्णांनी पुढे केलेला मदतीचा हात तो पकडायला तयार नाहीये. तर ही मनुष्य जन्माची स्थिती आहे, म्हणजे सर्वसामान्य मनुष्याची. आता पुढचं बघू आपण, तिसरा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहम् स्वभावः सर्वभूतानां ततो भवति भारत. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्माच्या ठिकाणीच मी गर्भाधान करतो. यामुळे सर्व जीवांची उत्पत्ती शक्य होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकातून आपल्याला समजतं की 84 लक्ष योनीमधील जीवाचे जे पिता आहेत ना, ते भगवंत आहेत. भौतिक सृष्टीत जे काही घडतं ते म्हणजे क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा याच्या संयोगाने घडत असतं. म्हणजे भौतिक प्रकृती आणि जीवाचं एकत्र येणं हे भगवंतांच्या योजनेनुसार होत असतं. आता या 24 तत्वाच्या समूहाला भौतिक प्रकृती म्हणतात. कालच्या अध्यायामध्ये आपण समजून घेतलं होतं. आणि या भौतिक प्रकृतीला अपरा प्रकृती असंही म्हटलं गेलेलं आहे. 7व्या अध्यायामध्ये आपण शिकलो होतो बघा. भगवंतांच्या या 2 शक्ती आहेत, अपरा प्रकृती आणि परा प्रकृती. तर ही जी परा प्रकृती आहे यामध्ये जीवांचा समावेश आहे. आता भगवंतांच्या इच्छेमुळेच परा प्रकृतीचा संयोग भौतिक प्रकृतीशी होतो आणि या भौतिक प्रकृतीपासून सर्व जीवांचा जन्म होतो. आता हे समजावून सांगण्यासाठी श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये एक उदाहरण देतात की एक मादी विंचू असते, तर ती भाताच्या राशीमध्ये ती अंडी घालते. आता खूप दिवस भाताची किंवा धान्याची रास जर का तशीच पडून असेल तर विंचू इत्यादी जे जीव असतात ना, तिथे अंडी घालतात. कारण ही रास कशी असते, उबदार असते, आर्द्रता पण असते. तर काही काळाने आता त्यातून अंड्यातून ती पिल्ल जन्माला आलेली पाहून कुठल्या लहान मुलाला वाटेल की ही भाताची रासच त्या पिल्लांची माता आहे, पण भाताची रास या पिल्लांच्या जन्माचं कारण नसते. तसंच भौतिक प्रकृती ही जीवाच्या जन्माचं कारण नसते. बीज प्रदान करणारे हे भगवंत आहेत. आता जीवाला त्याच्या गतकर्मानुसार प्रकृतीच्या द्वारे वेगवेगळ्या प्रकारचं शरीर प्राप्त होतं. आता शरीर कोणतं मिळणार हे मात्र कृष्ण ठरवतात. जीवाच्या गतजन्मात असलेल्या कर्माचं ज्ञान, जीवाची इच्छा हे ते जाणतात. परमात्मा म्हणून साक्षी भावाने उपस्थित असतात सर्व जीवांमध्ये, त्यामुळे तेही नोंद घेत असतात सर्व गोष्टींची आणि हस्तक्षेप मात्र करीत नाहीत. त्यामुळे कर्म, इच्छा जीवाच्या काय होत्या त्यानुसार कुठलं शरीर मिळणार हे कृष्ण ठरवतात. आणि प्रकृतीची त्यांची शक्ती आहे, तिला आदेश दिला जातो ते शरीर दिलं जावं म्हणून. मग भौतिक प्रकृती पंचमहाभूतांपासून कृष्णांच्या आदेशानुसार जीवाला तसं शरीर प्रदान करते. तर इथे आपण काय समजून घेतलं की बीज प्रदान करणारे पिता हे कृष्ण आहेत. आणि हे सर्व ज्ञान जे आहे ना या बाबतीतलं, हे मुंडक उपनिषदामध्ये दिलेलं आहे. तर आता इथे आपण समजून घेतलं की हे जे आपलं आकर्षण भौतिकाकडे का असतं याचं, म्हणजे जरी कृष्ण बीज प्रदान करणारे पिता आहेत तरी जीव हे प्रकृतीपासून आलेले आहेत. म्हणजे प्रकृती आपल्याला शरीर देते, त्यामुळे जीवाला भौतिक प्रकृतीबद्दल हे आकर्षण असतं. जसं आता प्रत्येक मुलाला त्याची आई जन्म देते, त्यामुळे त्याचं स्वाभाविक प्रेम हे आईकडे जास्त असतं. मूल आईला कधी विसरू शकत नाही. आईच्या गर्भातूनच मुलाचा जन्म झाल्याने आई बरोबरच त्याचं नातं हे खूप जवळचं असतं. पण आईच्या गर्भात गर्भधारणा वडिलांमुळे होते, म्हणजे मूळ कारण त्या मुलाचे हे पिता आहेत किंवा त्याचे वडील आहेत, आई नाही.
तर हेच आपल्याला इथे समजतंय. आणि ह्या गोष्टीचा आपल्याला विसर पडल्यानेच भौतिकाकडे आपलं आकर्षण जास्त असतं. बीज प्रदान करणारे पिता म्हणजे भगवंत, ज्यांचा आपल्याला विसर पडलेला आहे. आणि आता हा श्लोक समजून घेतल्यानंतर आपल्याला समजतं की सर्व कारणांचं कारण म्हणजे आपण इथे असल्याचं कारण हे भगवंत आहे. तर हे ज्ञान आपल्याला जेव्हा प्राप्त होतं तेव्हा जे पिता आहेत आपले, त्यांच्या प्रती आपली सेवा करण्याचा जो एक आपलं कर्तव्य आहे ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि असे जीव म्हणजे केवळ सर्व बीज प्रदान करणारे पिता म्हणजे 84 लक्ष योनींपैकी असे जीव केवळ हे काही आपल्याच ग्रहलोकात आढळतात असं नाही. अत्युच्च ग्रहलोक जो ब्रह्मलोक आहे तिथपासून खालचा पाताळ लोक या सर्वत्र असे जीव आहेत. सर्वांना बीज प्रदान करणारे पिता हे भगवंत आहे. भूमीवर असे जीव आहेत, पाण्यामध्ये आहेत, अग्नीमध्येही आहेत, जे उच्च तापमान सहन करू शकतात असेही जीव आढळतात. आता पुढचा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति याः तासां ब्रह्म महद्योनि अहं बीजपदप्रीताः. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सर्व 84 लक्ष योनींचे बीज प्रदान करणारे पिता हे कृष्ण आहेत. आणि एवढ्या 84 लक्ष योनी का आहेत बरं? कारण त्यांची चांगली वाईट कर्माचं फळ जीवाचं असतं ते त्यांना प्राप्त होतं आणि ते भोगण्यासाठी त्यांना तशी शरीर पण मिळतात. आता प्रकृती ही मातेसारखी जरी असली तरी जीवाची गर्भधारणा भगवंतांनी बीज प्रदान केल्यामुळेच होते. आणि मग पूर्व कर्मानुसार त्यांच्या इच्छानुसार त्या जीवाला वेगळं वेगळं शरीर मिळतं. आणि हे कुठलं शरीर मिळणार हे ठरवणारे भगवंत असतात. प्रकृतीला तसा आदेश दिला जातो. तर कृष्ण इथे म्हणतात ना, अहम बीज प्रदाह पिता, म्हणजे आपल्या सर्वांचे पिता, सर्व जीवांचे पिता एकच आहेत हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं रजस्तम इति गुण प्रकृती संभवाः निमग्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहो अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण सांगतात की आपण बद्ध कसे होतो. आता जीवात्मा हा खरं तर शुद्ध आहे, पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात आल्याने तो बद्ध होतो. या गुणांच्या प्रभावाखाली तो कार्य करतो. तो त्या गुणांनी बद्ध असल्याने त्याला त्या गुणांच्या नुसार कार्य करावेच लागते आणि त्याप्रमाणेच शरीर तो प्राप्त करतो आणि सुख दुःख भोगतो. बद्ध आहे म्हणजेच बंधन आहे. एखाद्या आता गायीला बघा दोरीने बांधलेलं असेल तर तिच्या हालचाली त्या दोरीच्या लांबी एवढ्याच मर्यादित असतील. तसंच या गुणांचा प्रभाव आपल्यावर असतो. आता बघा, आपला आत्मा हा कृष्णांपासून आल्याने गुणात्मक दृष्ट्या तो सच्चिदानंद आहे. पण प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येऊन तो अशुद्ध होतो आणि सच्चित आनंद या स्वरूपाच्या विरुद्ध स्थिती तयार होते. म्हणजे अज्ञानी किंवा निरानंदी असा होतो तो. अचित्त आणि निरानंद म्हणजे सतचित आनंद याच्या विरुद्ध परिस्थिती झाली. जसं आता पाऊस बघा पडतो, कुठल्या डोंगराच्या वरती आपण असू आणि ओंजळीमध्ये आपण ते पाणी घेतलं तर ते कसं स्वच्छ असतं पाणी. पण डोंगरावरून खाली वाहत आलेलं पाणी आपण बघितलं तर ते मात्र गढूळ असतं, कारण त्यामध्ये माती, दगड अशा अशुद्धता सापडतात. तसाच हा आपला आत्मा आहे. गुणांच्या संपर्कात आल्याने भौतिक जगामध्ये तो अशुद्ध होतो. आपलं शरीर कसं मूळचं निरोगी आहे बघा, पण आता एखादा रोग झाला तर कसं मग तो रोग ठरवतो आपण काय खाणार, कसं राहणार. म्हणजे जणू आपला तो रोग नियंत्रण करतो. अगदी साधा ताप आला आपल्याला एखाद्या दिवशी सकाळी उठून तर आपण नेहमीची कामं करू शकत नाही. तो ताप ठरवतो की आता ही व्यक्ती किती वेळ झोपणार, काय खाणार, काय करणार नाही. तसंच प्रकृतीचे हे 3 गुण आपलं नियंत्रण करतात आणि ठरवतात की आपण कसं वागणार, काय करणार. जणू कठपुतळी सारखं, त्या कळसूत्री बाहुल्यांसारखं आपल्यावर त्यांचं नियंत्रण असतं या 3 गुणांचं. पूर्वी ते कळसूत्री
विकृत्री बाहुल्यांचे प्रयोग होत असत बघा. एक माणूस दोरीच्या साह्याने या बाहुल्यांच्या हालचाली सर्व घडवून आणत असे, पण तो माणूस पडद्यामागे असल्यामुळे आपल्याला केवळ त्या बाहुल्या हालचाली करतायत असं दिसत असे. तसेच हे प्रकृतीचे गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. गुण म्हणजे दोरी, हे आपण समजून घेतलं. बंधन, आता इथे चित्रात दाखवलंय बघा कसं बंधन आहे, जणू त्या दोऱ्यांनी आपण बांधले गेलेले आहोत, म्हणूनच आपल्याला बद्ध जीव असं म्हटलं जातं. आता या 3 गुणांपैकी सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या 3 गुणांपैकी कुठला तरी एक गुण आपल्यामध्ये प्रबळ असतो आणि त्याचबरोबर इतर 2 गुणही आपल्यामध्ये उपस्थित असतात, पण त्या 3 पैकी एक गुण प्रत्येकामध्ये प्रबळ असतो. तर त्या प्रबळ गुणाच्या अनुसार त्या व्यक्तीचा स्वभाव आणि त्याच्या क्रिया ठरलेल्या असतात. मग आता हा जो प्रबळ गुण असतो तो आपल्यामध्ये येतो कुठे, तर मनात आपण कसे विचार करतो, कुठल्या प्रकारचा आहार घेतो, कशा प्रकारचा आपला संघ आहे, कोणाबरोबर आपण अधिक वेळ घालवतो, तसंच गत जन्मात आपण काय कर्म केली आहेत, कशा इच्छा ठेवलेल्या आहेत, या सर्व गोष्टींवरती हे ठरतं. आणि मग तो गुण आपल्याला प्राप्त होतो, तसं शरीर प्राप्त होतो आणि त्यानुसार मग आपली या जन्मामध्ये कर्म घडतात. आता जो 13व्या अध्यायातला आपण श्लोक बघितला ना, पुरुषा प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृती जान गुणान कारणं गुण संगस्य सत असत योनी जन्मसु. आता इथे अर्जुनाची जिज्ञासा जाणून कृष्णांनी हा 14वा अध्याय पूर्ण गुणांवरती आधारित हे सविस्तर ज्ञान दिलेलं आहे. कुठले गुण आहेत, त्याचा परिणाम कसा होतो, या गुणात असताना मृत्यू आला तर पुढे काय होतं, हे सर्व सविस्तर वर्णन आता या अध्यायात आपण बघतोय. तर गुणांच्या बद्दल असं सखोल ज्ञान कृष्णांनी दिलं असलं तरी दुसऱ्या अध्यायापासूनच कृष्णांनी बोलायला सुरुवात केलेली आहे या गुणांच्या बद्दल. एक श्लोक तिथे दुसऱ्या अध्यायामध्ये आलेला आहे, तो आपण जरा वाचूया. मिनल माताजी, पुस्तक आहे तुमच्याकडे ना समोर? हो आहे. हा, मग दुसऱ्या अध्यायातला 45वा श्लोक एकदा वाचा, तो आणि अनुवाद त्याचा. हो, वाचते, 1 मिनिट. हा. हरे कृष्ण. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्य सत्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ व रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता स्थिताधीर मुनी किंवा स्थितप्रज्ञाच्या बद्दल माहिती देत असताना हे तिथे अर्जुनाला कृष्णांनी सांगितलेलं आहे बघा. हे दुसऱ्या अध्यायातच कृष्णांनी सांगितलं. आपण म्हणतो ना दुसरा अध्याय हे गीतेचा सार आहे, पुढे जे काही शिकणार आहोत ना त्याची सगळी ओळख तिथे आपल्याला दुसऱ्या अध्यायात कृष्ण करून देतात. तर आता इथे हे सविस्तर ज्ञान आपण घेतोय. अर्जुनाला कृष्णांनी सांगितलंय 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो. तर आता पुढे 3ऱ्या अध्यायात पण या गुणांचा उल्लेख आहे, 4थ्या अध्यायात पण आहे, 7व्या अध्यायात, 12व्या अध्यायात, असं अनेकदा कृष्ण या गुणांबद्दल बोललेले आहे. तर अशा प्रकारे या म्हणजे या गुणांच्या बद्दल अनेक अध्यायामध्ये कृष्णांनी त्याला माहिती करून दिलेली आहे, कारण हे या गुणांना पार करणं, हे बंधन पार करणं हे खूप आवश्यक आहे. आता सत्वगुणाबद्दल इथे माहिती या श्लोकापासून सुरुवात करूया आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानयज्ञेन चानघ. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता 3 गुण जे म्हटले आपण प्रकृतीचे, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, या 3 गुणांपैकी शुद्ध गुण हा सत्वगुण आहे. आता सत्वगुणामध्ये एखाद्या व्यक्तीच्या मध्ये ज्ञानाच्या प्रकाशाचा उदय होतो. याचा अर्थ काय, इंद्रियांच्या द्वारे तो अशी कार्य करतो जी त्याच्यासाठी आता हितकारक आहेत. आता सत्कार्य करतो, परोपकार करतो, त्याचं आचरण पवित्र असतं, करुणा असते त्याच्यामध्ये, अहिंसेचा मार्ग तो अवलंबतो, निस्वार्थी भाव असतो,
ज्ञान प्राप्त करण्यासाठी जिज्ञासा असते, त्यामुळे सद्विवेक बुद्धी त्याची जागृत होते. योग्य ज्ञान घेतल्याने योग्य काय अयोग्य काय हे तो समजू शकतो. आता या सर्व गोष्टीचा परिणाम म्हणजे त्याला शांती प्राप्त असते, सुखाने तो सुख समाधानाने आयुष्य जगतो. एक प्रकारचं संतुलित आयुष्य तो जगत असतो. निसर्गाकडे सान्निध्य ठेवतो, साहित्य कला अशा म्हणजे श्रेष्ठ विषयांमध्ये रुची असते. आता जे लेखक असतात, कवी असतात, संशोधक असतात, शास्त्रज्ञ, डॉक्टर, शिक्षण तज्ञ किंवा तत्वज्ञान, हे जे असे खूप ज्ञानी असतात, बुद्धिमान असतात, या सर्वांमध्ये हा सत्वगुण आपल्याला आढळतो. सत्वगुणी मनुष्य बुद्धिमान असतो, सुज्ञ असतो, योग्य अयोग्य गोष्टीची जाण असते, त्यामुळे तो वाईट कर्म, पापकर्म इत्यादी करत नाही. त्यामुळे पापकर्माची फळंही भोगत नसल्याने त्याला सुखाचा अनुभव जीवनामध्ये तो घेतो. आता इथे कृष्णांनी अर्जुनाला या 3 गुणांबद्दल ज्ञान देताना कृष्ण अर्जुनाला अनघ असं संबोधतात. अनघ म्हणजे काय, तर निष्पाप. कृष्ण त्याला अनघ म्हणून संबोधतात, कारण 3 गुणांचं ज्ञान समजण्यासाठी जी पात्रता आहे ना, ती ह्या अर्जुनामध्ये आहे. तर म्हणून त्याला अनघ म्हटलेलं आहे. तर आपणही असे लोक बघतो बघा, जे आपण आता वर्णन ऐकलं सत्वगुणाची लक्षणं, की ते उच्च शिक्षित असतात, शांत स्वभावाचे असतात, समृद्ध जीवन जगत असतात, सर्व नियमांचं पालन करतात आणि अशा प्रकारे म्हणजे चांगल्या पद्धतीने ते जीवन जगतात. पण आता आपण म्हटलं की गुण आहे, गुण म्हणजे दोरी किंवा बंधन. तर सत्वगुणी व्यक्ती ही बंधनात असतो. कुठल्या 2 गोष्टीने तो बंधनात असतो, तर इथे म्हटलंय ज्ञानामुळे आणि सुखामुळे सत्वगुणी मनुष्य बद्ध होतो. आणि त्यामुळे काय, ज्या परिस्थितीत तो आहे त्याच्यात तो आनंद मानतो. म्हणजे त्याला एक प्रकारचं समाधान असतं ज्या परिस्थितीत तो आहे. त्यामुळे त्या पुढची प्रगती किंवा कृष्ण भावनेचा स्वीकार का करायचा हे त्याला समजत नाही. आता आहे ते सगळं छान सुरू आहे, मग कृष्ण भक्ती का करायची, कृष्णांबरोबर जोडून घेण्याची आवश्यकता का आहे, हे त्याची समस्या असते. त्यामुळे सत्वगुणी व्यक्ती ज्ञानाने आणि सुखाने बद्ध होतो आणि पुढे प्रगती करू इच्छित नाही. आता सत्वगुणाने बद्ध झाल्याने त्याला भौतिक जगच बरं वाटतं. या भौतिक जगामधल्या ज्या अपूर्णता आहेत, नश्वरता आहेत, त्याला मात्र त्या समजून येत नाहीत. म्हणून म्हटलेलं इथे बघा, सुख संगेन बध्नानी ज्ञान संगेन च, म्हणजे अशा प्रकारे ज्ञानाने आणि सुखाने तो बद्ध होतो. आणि आता इथे जसं तुम्हाला मी सांगितलं, अर्जुनाकडे ज्ञानही आहे, सुखही आहे, तरी मात्र तो त्याने बद्ध नाहीये, म्हणून त्याला ते कृष्ण अनघ असं म्हटलेलं आहे. तर त्याला महत्वपूर्ण हे ज्ञान ते त्यासाठी देत आहेत. तर आता सत्वगुणी जो असतो तो इतर 2 गुणांपेक्षा म्हणजे रजोगुण आणि तमोगुणापेक्षा हा श्रेष्ठ गुण मानला गेलेला आहे. योग्य प्रकारे कर्म करत असेल जर का सत्वगुणी व्यक्ती, तर तो दुःखापासून दूर असतो. दुःख आलं तरी कोलमडून त्याने जात नाही, शांतपणे त्याचा सामना करतो, स्थिर राहतो. म्हणजे एक प्रकारची स्पष्टता त्याच्यामध्ये असते आणि त्यामुळे योग्य अयोग्य असं समजून तो व्यवस्थितपणे वागतो. आणि हे असं करत राहिल्याने त्याचं जीवन अधिक समृद्ध होतं, त्याची उन्नती पण होऊ शकते. पण चांगल्या उन्नती होते म्हणजे काय, सत्कार्य करतो, परोपकार करतो, त्यामुळे ही चांगल्या कर्माचं फळ त्याला चांगलं कर्म म्हणजे पुण्यप्राप्ती होते. मृत्यूनंतर त्याला उच्च ग्रहांची प्राप्ती होऊ शकते, म्हणजे स्वर्गलोक आदीची प्राप्ती होते. पण आपण जाणून घेतलंय की स्वर्गलोकाची प्राप्ती ही तात्पुरती व्यवस्था आहे. पुण्याचा संचय संपला की त्याला परत पृथ्वीवरती जन्म घेणं हे निश्चित आहे. तर त्यामुळे सत्वगुणी व्यक्ती हा पृथ्वी ते स्वर्गलोक, स्वर्गलोक ते पृथ्वी असाच भौतिक जगात अडकलेला असतो. जन्म मृत्यूच्या चक्रातून तो सुटू शकत नाही. आता पुढच्या श्लोकामध्ये रजोगुणाबद्दल ज्ञान दिलंय, ते आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षांमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, रजो रागात्मकम तृष्णा संगम असे 2 शब्द आहेत बघा. तर तृष्णा म्हणजे काय, वेग, तीव्र इच्छा.
म्हणजे आता कुठल्या माझ्या नातेवाईकांनी खूप मोठा बंगला बांधला तर मला पण बांधायचंय. कुठला माझा मित्र अजून काही त्याने नवीन गाडी घेतली तर मलाही तशीच गाडी घ्यायची. अशी तुलनात्मक स्पर्धा ठेवणे, जशी पाण्याची तृष्णा असते ती कसं ते पाणी प्यायल्यानेच भागते, तसा हा रजोगुणी व्यक्ती अशा गोष्टी प्राप्त करण्याच्या मागे लागलेला असतो. मान सन्मान मिळण्याची त्याची तृष्णा असते. रागात्मकम म्हणजे काम किंवा असंख्य इच्छा वासना. आता स्त्री पुरुष यांच्यामधलं आकर्षण ह्याचं कारण म्हणजे रजोगुण आहे. रजोगुण वाढला की मनुष्याची भोग प्रवृत्ती वाढते. अधिक इंद्रिय तृप्ती कशी करता येईल यामागे सतत त्याचे विचार असतात. संपत्ती पाहिजे, मोठं घर पाहिजे, सुंदर पत्नी पाहिजे, मोठं पद पाहिजे, सत्ता पाहिजे, यश पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी त्याला हव्या असतात. ह्याचं कारण म्हणजे रजोगुण. आणि मान प्रतिष्ठा प्रसिद्धी हे सर्व रजोगुणाच्या मुळे होतं. आणि हे सगळं मिळवण्यासाठी अर्थातच त्याला परिश्रम करावे लागतात. खूप काम करावं लागतं आणि कर्माच्या फळावरती तो अत्याधिक आसक्त असतो. तन्नी बधनाती कौंतेय कर्मसंगेन देहिनम, म्हणजे या कर्मामुळेच रजोगुणी बद्ध होतो. म्हणजे कर्म आणि कर्मफळाची आसक्ती याने हा रजोगुणी बद्ध असतो. आता इथे असंख्य इच्छा म्हणजे काम आपल्याला माहिती आहे. आणि कामाचं स्वरूप कसं आहे की काम कधी संतुष्ट होत नाही. या इंद्रियांच्या इच्छा कधीही संपत नाहीत. हे करून झालं तर आता ते करूया, ते झालं तर अजून काहीतरी शोधूया. कितीही पुरवलं तरी इंद्रिय संतुष्ट होत नाहीत, त्यांच्या इच्छा अपूर्णच राहतात. आणि रजोगुणी व्यक्तीसाठी इंद्रिय तृप्तीला विशेष महत्व असतं. आणि इंद्रिय तृप्तीसाठी पैसाही कमवावा लागतो, त्यामुळे तो खूप काम करतो आणि लक्ष त्या कामातून मिळणाऱ्या लाभाकडे त्याचं सतत असतं. आणि हेच त्याच्या बंधनाला कारणीभूत होतो. आता या रजोगुणी मनुष्याची जी आसक्ती असते परिणामी त्याचं बंधन वाढवत जाते. आणि ते कमी करण्याचा मार्ग म्हणून इथे श्रीला प्रभुपाद सांगतात रजोगुणी व्यक्तीसाठी की त्याने दान केलं पाहिजे. उत्पन्नाचा काही भाग नियमितपणे जर का तो दान करू लागला तर क्रमशः त्याचा म्हणजे धनाकडे असलेली आसक्ती कमी होते आणि हळूहळू मग क्रमशः तोही सत्वगुणी बनू शकतो. तर हे हे जे भौतिक जग आहे आपण म्हणतो ज्यामध्ये आपण राहतो, तर विशेषतः पृथ्वीवरती रजोगुणाचा प्रभाव आहे. आधुनिक संस्कृती ज्याच्यामध्ये रजोगुणाचा प्रभाव अधिक तर आढळतो. इंद्रिय तृप्तीचं खूप महत्व असतं त्यामुळे या लोकांना. आणि कलियुगातील मनुष्याचा एक गुणधर्म आहे बघा, जो जी काही सर्व बुद्धी आहे त्या बुद्धीचा वापर तो भोगाची साधनं शोधण्यामध्ये करतो. मनुष्य जीवन कसं सुखी करता येईल हा, त्यामुळे इंद्रिय तृप्ती आणि जीवन सुखी असं काहीतरी समीकरण आहे हे त्यांनी बुद्धीने मानलेलं असतं कलियुगामध्ये. तर तो एकच मार्ग आहे असं त्यांचा समज झाल्याने जी काही उपकरणं आहे, साधनं आहे, सुखसोयी आहेत त्या इंद्रिय तृप्तीसाठी त्या वापरत असतात. आणि अशा साधनांची विक्री पण बाजारामध्ये होत असते. आता कोणी अमर्याद इंद्रिय उपभोग घेत जरी राहिला तरी त्याने सुख मिळत नाही हे आपण जाणून घेतलं. मग मिळत नाही तर मग समाधान होत नाही, मग अजून काहीतरी करू, अजून काहीतरी करू, अशी सतत धडपड हा रजोगुणी करतो. आणि समाधान तर त्याला मिळतच नाही या सगळ्या गोष्टीमध्ये. सतत इंद्रिय तृप्तीचेच विचार असतात आणि त्यामुळे त्याचं मन मात्र अशांत असतं. आता बघा बाजारामध्ये कितीही उपकरणं आली, साधनं उपलब्ध झाली इंद्रिय तृप्तीची, तरी उपभोगाची क्षमता जी आहे ना ती माणूस वाढवू शकला का? तर नाही. माणूस म्हणून एक ठराविक प्रमाणातच आपण अन्न खाऊ शकतो. अन्नाचे विविध पर्याय उपलब्ध आहेत पण तरीही क्षमता मात्र आपली तेवढीच आहे. हत्तीसारखं ढीगभर अन्न खाऊ शकत नाही किंवा गाई म्हशीसारखं दिवसभर आपण चरूही शकत नाही. पण रजोगुणी व्यक्तीच्या इच्छाच फार तीव्र असतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्यामुळे सतत एका तणावाखाली तो राहतो. मिळालं त्याला मनाजोगं तर त्याला आनंद मिळतो थोडा, पण परत भोगाची इच्छा येते आणि नाही मिळालं तर दुःख होतं. पाहिजे तेवढं मिळालं नाही तर क्रोध उत्पन्न होतो. म्हणजे मी आणि माझं हा जो एक गुण आहे ना तो म्हणजे रजोगुण. आणि कर्मबंधन हे करत असताना तो कर्मबंधनामध्ये गुरफटून जातो. आता भोगाचं स्वरूप कसं आहे, भोग इच्छा पूर्ण झाली म्हणून समाधान न मिळता ती भोग इच्छा अजूनच तीव्र होतात बघा. हे आपण जाणलेलं आहे 5व्या अध्यायामध्ये. पण रजोगुणी मनुष्य जेव्हा दान करू लागतो तेव्हा मग क्रमशः त्याची आसक्ती कमी होऊन तो सत्वगुणी होऊ शकतो.
रजोगुणी व्यक्तीने भोग इच्छांना जर का मात्र मर्यादा ठेवली नाही, अमर्यादित इंद्रिय तृप्ती करू लागला, तर पुढे मग तो तमोगुणात त्याचं पतन होतं आणि मग पुढे त्याला भविष्यामध्ये पशुचं शरीरही मिळू शकतं. आता आहार, निद्रा, भय, मैथून हे याचा अमर्याद उपभोग घेणं हे केवळ पशुच करतात. त्याचं कर्म त्यांना लागत नाही. पशु योनी आपण म्हणतो ना, भोग योनी आहे, ते करतात, त्या कर्माचं फळ त्याला लागत नाही. वाघ आता शिकार करतो, हरणाला खातो, पण त्याचं पाप त्याला लागत नाही. मनुष्याने मात्र ते केलं तर मनुष्याला पाप लागतं, कारण मनुष्य कर्मयोनी आहे. ज्ञान घेऊन कर्म त्याप्रमाणे कर्माच्या परिणामात बदल घडवून आणण्याची क्षमता मनुष्याकडे आहे. तशी बुद्धी मनुष्याला मिळालेली आहे, पण ती प्राण्यांकडे नाहीये. आता पुढच्या श्लोकामध्ये आपण तमोगुणाबद्दलच जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवांना बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुण हा गुण कसा आहे? सत्वगुणाच्या विरुद्ध आहे. आणि वर्णन कसं केलंय? प्रमाद, आलस्य आणि निद्रा. आणि तीही कशी? अधिक, म्हणजे प्रमाणाबाहेर. आता सर्वसाधारण लोक 7 ते 8 तास झोपतात, पण या तमोगुणी व्यक्तीला 12 तास झोपही अपुरी वाटते. प्रमाद म्हणजे काय? वेडेपणा एक प्रकारचा. अत्याधिक दारू पिणे, अत्याधिक झोपणे, अत्याधिक व्यसनाधीनता, म्हणजे ते केल्याशिवाय त्यांना राहताच येत नाही. वारंवार सिगरेट ओढणे, जुगार खेळणे, म्हणजे नुकसान झालं तरी चालेल, तरी परत तेच ते करत असतात. आणि अशा प्रकारच्या मूर्खपणामुळे ते आपल्या समस्यांमध्ये भर घालत असतात. त्यामुळे प्रमाद असं म्हटलेलं आहे. नशा करणे, जुगार खेळणे, भांडण तंटा करणे, हिंसा करणे, संशयी स्वभाव, नियमितपणे काम करणे, म्हणजे जसं नोकरी, व्यवसाय सांभाळणं हे त्यांना जमत नाही. मग लाच घेणे, अयोग्य मार्गाने पैसे कमवणे, असेही मार्ग ते अवलंबतात. आणि ते करताना काही चूक झाली असं त्यांना वाटत नाही. याचं कारण म्हणजे अज्ञान असतं. अज्ञान असल्यामुळे योग्य काय अयोग्य काय हे त्यांच्या बुद्धीला ठाऊक नसतं. कर्तव्य पार पाडणं हे त्यांना खूप कठीण वाटतं, त्यामुळे ते करत नाहीत, जबाबदाऱ्या घेत नाहीत. तमोगुणी लोकांना योग्य अयोग्याची जाण नसल्याने ते गोंधळलेले असतात. चुकीच्याच गोष्टी त्यांना योग्य वाटतात आणि योग्य गोष्टींना ते चुकीचे समजतात. जसं की आता एखादा सामान्य मनुष्य असेल, त्याला ते महात्मा ठरवून त्याची पूजा करतात, पण एखाद्या महात्म्याला मात्र सामान्य मनुष्य ठरवतात. हे त्यांच्या अशा मूर्खपणाच्या कार्यामुळे मात्र ते त्यांची अधोगतीच होते. तर आता अशा प्रकारे अज्ञान, आळस, निष्क्रियता, भ्रम, सुस्तपणा, चालढकल कामामध्ये, अत्याधिक आहार, मांसाहार करण्याची विशेष रुची, शिळं अन्न खाण्याची आवड, उशिरा उठणं, उशिरा झोपणं, नकारात्मक विचार असणं, संशय वृत्ती बाळगणं, चिंतेने घेरलेलं असणं, अशी सर्व लक्षणं जी आहेत ना, ही तमोगुणाच्या प्रभावाची आहेत. आणि ही सर्व तमोगुण जो आहे तो मनुष्याच्या प्रगतीला बाधा बनतो. आता या 3 गुणांचं आपण वर्णन ऐकलं. सत्वगुणाचं ऐकलं, रजोगुणाचं ऐकलं आणि तमोगुणाचं ऐकलं. त्यामुळे आपल्याला हे समजतं की कुठला व्यक्ती कुठल्या गुणाने प्रभावित आहे. आपल्याला सांगितलं काय आहे इथे, की हे जाणून घेऊन, गुणांबद्दलचं महत्व जाणून घेऊन आपल्याला प्रगती सत्वगुणाहून पुढे करायची आहे. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्यामध्ये रजोगुण किंवा तमोगुण वाढायला कारणीभूत होतात, त्यांच्यापासून दूर राहायला पाहिजे. ज्या गुण आपल्याला सत्वगुणामध्ये टिकवून ठेवतील त्या गोष्टी आपल्याला आणल्या पाहिजेत. आता ध्येय कृष्णधामात जाण्याचं असेल तर सत्वगुणाहून वरती प्रगती, म्हणजे तिन्ही गुणांना पार करण्यासाठी आपली प्रयत्न असले पाहिजेत. आता सत्वगुणी पण व्यक्ती बद्धच होतो. आपण जाणलं तिन्ही गुण हे बंधनच आहे. सत्वगुणी व्यक्ती बुद्धिमान असतो, योग्य अयोग्य तो समजू शकतो, त्यामुळे वाईट कार्य करत नाही, परिणामी तो सुखी समाधानी असतो. आणि या सुखामुळे आणि ज्ञानाने तोही बद्ध असतो. सत्वगुणी व्यक्ती बुद्धिमान असतो, जसे आपण म्हटलं काही शास्त्रज्ञ असतात, वैज्ञानिक, तत्वज्ञानी, लेखक, कवी, असे विज्ञान म्हणजे खूप ज्ञानी असतात. पण तरीही या भौतिक जगाच्या पलीकडे ते जाऊ शकत नाही. पृथ्वी ते उच्चलोक, उच्चलोक ते पृथ्वी, असाच जन्म त्यांचा सुरू होतो. पृथ्वीवर परत जन्म घेतात, तेव्हा ते ज्ञान प्राप्त करतात, सुख समाधानाने राहतात, भौतिक जगाशी बद्ध राहतात, त्याच्या पुढची प्रगती करू शकत नाही. रजोगुणी म्हणजे खूप इच्छा आणि त्या पूर्ण करण्यासाठी सतत धडपड, कठीण परिश्रम करण्याची तयारी आणि कार्य करताना सतत मला काय लाभ मिळेल यावरती लक्ष ठेवून केलेलं कार्य.
कर्म तो व्यक्ती करत. माताजी आवाज येत नाहीये. सगळ्यांना येतोय का? आला का आता? हा, आला आता आला आला का? आला आला. हा हा, बर बर. तर आता रजोगुणी म्हणजे आपण काय म्हटलं की या संपूर्ण म्हणजे इच्छा त्याच्या खूप असतात आणि ते करण्यासाठी सतत त्याची धडपड असते, कठीण परिश्रम असतात आणि कार्य करताना तो सतत मला काय लाभ मिळणार यावरती लक्ष ठेवून कार्य करत असतो. म्हणजे सकाम कर्म करत असतो आणि हे सकाम कर्म आणि कर्माचं फळ याने तो बद्ध होतो. त्याच्या इच्छा कधी न संपणाऱ्या असल्याने वारंवार तो पृथ्वीवरती म्हणजे या भौतिक जगातच जन्म घेतो आणि रजोगुणी व्यक्ती खूप परिश्रम करून धन कमावतो, यश प्रसिद्धी कमवतो, धनाढ्य बनतो. पण जेव्हा या म्हणजे या धनाचा वापर तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करू लागतो तेव्हा म्हणजे पुढे त्याने अजूनच तो बद्ध होतो कर्मबंधनामध्ये. तमोगुणाकडेही त्याची अधोगती होऊ शकते आणि तमोगुण म्हणजे आपण जाणून घेतलं अज्ञान. तो तसाच वागतो अज्ञानामध्ये, आळशी असतो, कामचुकार, कर्तव्य न बजावणारा, कामात चालढकल करणारा, झोपेमध्ये वाया घालवणारा, इंद्रिय तृप्ती करतो तोही प्राण्यांच्या सारखी जणू पशुवत जीवन तो जगतो. योग्य अयोग्य समजण्याची बुद्धी नसते, मनाला येईल तसं वागतो. स्वप्न रंगवतो म्हणजे मोठ्या योजना बनवतो पण मनामध्ये किंवा म्हणजे प्रत्यक्षात क्रिया काही करत नाही आणि पुढे मग पशुयोनीमध्येच जन्म घेतो. भौतिक जगात तोही बद्ध राहतो. तर अशा प्रकारे आपण समजून घेतलं की जो सक्रिय आहे आणि संतुष्ट आहे तो म्हणजे सत्वगुणी, जो सक्रिय आहे पण संतुष्ट नाही तो रजोगुणी, आणि सक्रियही नाही आणि संतुष्टही नाही तो म्हणजे तमोगुणी. आता पुढच्या ज्या श्लोकामध्ये आहे ते आपल्याला महत्वाचं सांगितलंय तर ते जाणून घेऊया. आता या 3 गुणांबद्दल आपण जाणून घेतलं. आता पुढे बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे 3 गुण आपल्या सर्वांमध्ये असतातच आणि या 3 गुणांमध्ये वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते. हे 3 गुण आपल्याला भौतिक जगामध्ये कधीही सोडत नाहीत. कुठल्या तरी एका गुणामध्येही आपण राहत नाही. म्हणजे कधी आपल्यामध्ये सत्वगुण वाढतो, कधी रजोगुण वाढतो, कधी तमोगुण वाढतो किंवा कमी पण होतो. म्हणजे आपण सत्वगुणाला पोषण दिलं तर आपल्यात सत्वगुण वाढेल. पण सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणात सत्वगुण हा श्रेष्ठ मानला गेलेला आहे. पण असं असलं तरी प्रत्येक गुणाचं महत्व आहे. जसं सत्वगुणाचं महत्व आहे तसं रजोगुणही महत्वाचं आहे. कारण रजोगुणामुळे मनुष्य क्रियाशील राहतो. जी आपली दैनंदिन जीवनातली कामं आहेत ती आपण ह्या रजोगुणाच्या प्रभावाखालीच करू शकतो. तमोगुण आहे, तमोगुण म्हणजे निद्रा, झोपेशी संबंधित आहे. शरीराला विश्रांती आवश्यक जी झोप असते ती आपल्याला तमोगुणाच्या प्रभावामुळे मिळते. पण जेव्हा रजोगुण आणि तमोगुण प्रमाणापेक्षा जास्त प्रभाव टाकतात तेव्हा मात्र त्यांचे दुष्परिणाम होतात. आता आपण कसा आहार घेतो, डोळ्यांनी आपण म्हणजे इंद्रियांनी आपण काय ग्रहण करतो, कानांनी काय ऐकतो, डोळ्यांनी काय बघतो, कोणाबरोबर संग ठेवतो, या सगळ्याचा प्रभाव आपल्यावरती होत असतो. रजोगुण आणि तमोगुणाचं संतुलन असेल ना तर ते खूप चांगलं असतं. पण असंतुलन झालं तर मात्र मोठ्या समस्या उभ्या राहतात. रजोगुणामध्ये जर का खूप अधिक वृद्धी झाली तर मानसिक आजार संभवतात आणि तमोगुणामध्ये वृद्धी झाली तर अज्ञानामुळे भ्रमित होऊन मनुष्य हिंसा करतो, गुन्हेगार बनतो. म्हणजे अशा विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर हे सगळं आता आपण पंचकोशांमधलं जेव्हा ज्ञान घेतलं ना तेव्हा थोडक्यामध्ये ते समजून घेतलं होतं. गुणांच्या प्रभावाखाली हे सगळं ठरत असतं. आता सत्वगुणी व्यक्तीचे आपण लक्षणं जाणून घेतली की तो ज्ञानी असतो, सुज्ञ असतो, बुद्धिमान असतो. रजोगुण कसा असतो, क्रियाशील, म्हणजे स्पर्धात्मक वृत्ती असते, महत्वाकांक्षी असतो. आणि सत्वगुण श्रेष्ठ म्हटला तरी रजोगुणाचं महत्व आहे. जसं आता एखादा राजा असेल बघा, तो शासन करतो, राज्य चालवतो,
त्याच्यामध्ये हा रजोगुण असतो. त्यामुळे राज्याला सुरक्षा प्रदान करू शकतो, देशाचं रक्षण करू शकतो, देशाची प्रगती व्हावी आणि राज्य वाढावं, संपत्ती वाढावी म्हणून तो प्रयत्नशील राहतो. पण जेव्हा आता एखादा राजा सत्वगुणी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली राज्य करतो ना, तेव्हा तो अधिक यशस्वीपणे आणि नीतिमत्तेने राज्य करू शकतो. जसं छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वामी रामदास यांचा उपदेश मानला, चंद्रगुप्त राजाने चाणक्याचा उपदेश मानला. त्यामुळे ते अधिक यशस्वीपणे आणि प्रभावीपणे राज्य करू शकले. आता इथे या श्लोकात काय सांगितलंय, तर जीवात्मा तर शाश्वत आहेच, पण भौतिक प्रकृतीमध्ये तो बद्ध आहे आणि त्यामुळे तो जी सतत परिवर्तनशील आहे. प्रकृती आधिभूत हे परिवर्तनशील आहे बघा. आधिभूत म्हणजे प्रकृती. प्रकृतीच्या गुणांमध्येच ही सतत वर्चस्वाची स्पर्धा सुरू असते. इथे आता बघा पुढे दाखवलेलं आहे ही वर्चस्वाची स्पर्धा सतत सुरू असते ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळे कधी सत्वगुण प्रबळ असतो, कधी रजोगुण प्रबळ असतो, कधी तमोगुण प्रबळ असतो. आता ज्यावेळी सत्वगुण प्रबळ आहे त्यावेळी सत्वगुणाने रजोगुण आणि तमोगुणावरती मात केलेली असते. त्यावेळेला म्हणजे सकाळच्या वेळी असं आपण म्हणतो की सत्वगुण प्रबळ असतो. याच वेळी बघा मुलांना आपण सांगतो लवकर उठून पाठांतर कर, अभ्यास कर, कारण यावेळी अभ्यास केला तर व्यवस्थित लक्षात राहतं, पाठांतर लवकर होतं, आठवणीत राहू शकतं ते. आता ज्ञान कसं आहे हे सत्वगुणात स्थित होऊन आपण घेऊ शकतो आणि त्यासाठी पहाटे सूर्योदयाच्या पूर्वीचा जो 1.5 तास आहे ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचं हे महत्व सांगितलेलं आहे. भक्तही बघा पहाटे उठतात, मंगल आरतीला उपस्थित राहतात, जप करतात, कारण ती वेळ उत्तम मानली गेलेली आहे. जप करताना मन त्यावेळेला शांत राहू शकतं, स्थिर राहू शकतं इतर वेळेपेक्षा. मग सूर्योदय झाला, दिवस उजाडला की रजोगुणाचा प्रभाव वाढू लागतो. सगळ्यांचीच कामावर जाण्याची घाई, पैसे कमवण्याची धडपड सुरू होते. मग दिवसाच्या वेळी रजोगुणाने सत्वगुणावर आणि तमोगुणाचा पाडाव केलेला असतो. त्यावेळी रजोगुण प्रबळ आहे आता दिवसाच्या वेळेला आणि त्यामुळे मग रजोगुणाच्या प्रभावाने मन खूप ऍक्टिव्ह असतं, सतत कामाचे विचार असतात, इकडे जायचं, ते काम करायचं, असं असं म्हणजे मनात विचार असतात. त्यामुळे जप करायला मन एकाग्र होऊ शकत नाही. आता रात्रीच्या वेळी बघा सूर्यास्ताच्या नंतर तमोगुणाचा प्रभाव वाढतो. तमोगुणाने सत्वगुण आणि रजोगुणावर त्यावेळेला मात केलेली असते आणि तमोगुणाच्या व्यक्तीमध्ये अज्ञानाचा प्रभाव असतो. तशीच कार्य त्या गुणाच्या प्रभावाखाली होतात, चुकीची कार्य, चोरी करणं, नशा करणं, हे सर्व रात्री केलं जातं. आणि यावेळेला जर का भक्ताने कोणी जप करायचं ठरवलं तर तो म्हणजे शक्य होत नाही, जमत नाही, लक्ष लागत नाही, झोप येते. तर आता या 3 गुणांचा प्रभाव केवळ माणसांवरच नाही तर पशु पक्षी, वृक्ष वेली, समाज, देशाच्या व्यवहारावरही पडतो. जेवढा प्रगत देश तेवढा रजोगुणाचा प्रभाव जास्त असतो. जेवढे आध्यात्मिक गुण तेवढा सत्वगुण प्रधान असतो. मागासलेल्या अविकसित देशामध्ये तमोगुणाचा प्रभाव आढळतो. आता या भौतिक प्रकृतीमध्ये, भौतिक जगामध्ये असं काहीच नाही की ज्याच्यावरती गुणांचा प्रभाव पडत नाही. आहारामध्ये पण कितीतरी पदार्थ असे असतात की ज्यांच्यावरती गुणांचा प्रभाव पडतो. आपण म्हणतो ना, ज्या साधकाला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायची आहे त्यांना कांदा लसूण खाऊ नका म्हणून सांगितलं जातं, कारण हे तामसिक गुण आहे या 2 पदार्थांमध्ये. ते खाल्ल्याने हा तमोगुण आपल्यामधला वृद्धिंगत होतो आणि त्याचा प्रभाव काय होतो हे आता आपण समजून घेतलं. तसंच गाईचं दूध प्यायला सांगितलं जातं, कारण हे सत्वगुणाचा प्रभाव आहे. मग तेलकट, मसालेदार, चटपटीत स्वाद असलेले पदार्थ हे रजोगुणी जो आहार आहे तो त्या गुणाचीच वृद्धी करणार. आता उच्च ग्रह जे असतात तर तिथे सत्वगुणाचं प्राबल्य असतं, म्हणजे स्वर्गलोक आदीमध्ये. पृथ्वीवरती रजोगुण प्रबळ आहे, त्यामुळे स्त्री पुरुष यांच्यातलं आकर्षण, काम, क्रोध, लोभ हे सर्व जे अनर्थ आहेत हे रजोगुणाच्या प्रभावामुळे पृथ्वीवरती जास्त आहेत. आणि जे पृथ्वीच्या खालचे ग्रह आहेत तिथे तमोगुणाचं प्राबल्य आहे. आता या 3 गुणांमध्ये ही जी सतत चढाओढ सुरू असते म्हणजे ते गुण आपल्याकडे खेचत असतात. पण मनुष्याची इच्छा असेल तर अभ्यासाने, ज्ञानाने मनुष्य रजोगुण आणि तमोगुणावर मात करू शकतो आणि सत्वगुणात स्थित राहू शकतो. कालांतराने मग शुद्धीकरण झाल्यावर सत्वगुणाच्या पलीकडे जो गुण आहे विशुद्ध सत्वगुण, त्यापर्यंत उन्नतीही साध्य करू शकतो. विशुद्ध सत्वगुण ही या 3 गुणांच्या वरचा किंवा गुणातीत स्थिती म्हटली जाते आणि या गुणामध्येच आपण भगवंतांच्या विषयीचं ज्ञान घेऊ शकतो. आता आपण प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावामुळे हे आपल्याला शक्य होत नाही. त्यांना जेव्हा पार करून आपण गुणातीत होतो
तर तेव्हा ज्याला वासुदेव अवस्था असंही म्हटली जाते, त्यावेळेला पूर्णपणे कृष्ण भावना भावित भक्त होऊ शकतो. तर आता आपण जसं समजून घेतलं, प्रकृतीचे 3 गुण हे सतत वर्चस्वासाठी चढाओढ करतात. म्हणजे या 3 गुणांचा प्रभाव मनुष्यावर पडत असल्याने कुठल्या एका कार्यात तो व्यक्ती स्थिर राहू शकत नाही. हे वैशिष्ट्य आहे या गुणांचं. म्हणूनच मनुष्याला काहीतरी अपूर्णता सतत जाणवत राहते आणि ती दूर करण्यासाठी तो वेगवेगळे उपाय शोधतो. कधी सत्वगुणामधले छंद जोपासतो, पुस्तकं वाचतो, ज्ञान शिकून घेतो. कधी रजोगुणामध्ये मनोरंजनची साधनं म्हणजे सिनेमा, नाटक, वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये जाऊन खातो, वेगवेगळ्या ठिकाणी सुट्टीवर जातो. कधी तमोगुणाच्या प्रभावाने नशा करतो, कधी झोपतो. पण याने त्याचं समाधान त्याला मिळत नाही, स्थैर्य नसतं. पण या 3 गुणांच्या वरती स्थित असलेला जो गुण आहे विशुद्ध सत्वगुण, हा स्थिरतेचा गुण आहे. म्हणून 3 गुणांना पार करू शकलेला भक्त एकाग्रतेने भगवंतांची सेवा विशुद्ध सत्वगुणामध्ये राहून स्थित राहून करू शकतो आणि पूर्ण समाधानी राहतो. तर विशुद्ध सत्वगुणाच्या स्थिरतेची स्थिती कधीही ढळत नाही. पण 3 गुण मात्र प्रकृतीचे हे सतत बदलत राहतात आणि त्यांच्या प्रभावामुळेच मनुष्याची स्थिती ही दोलायमान असते, मन अस्थिर असतं, कुठच्या एका निर्णयावरती ठाम राहू शकत नाही. सतत काहीतरी वेगळे वेगळे पर्याय त्याला दिसत असतात. एकाच वेळी अनेक गोष्टींकडे आकर्षण असणं म्हणजेच प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव आणि या प्रभावातून मुक्त म्हणजेच एकाग्रतेने भगवंतांच्या चरणी स्थिर झालेला भक्त, जो विशुद्ध सत्वगुणाची त्याने स्थिती प्राप्त केलेली आहे किंवा त्याला वसुदेव अवस्था असंही म्हटलेलं आहे. तर आता इथे आपण थांबूया. 11वा पूर्ण करू माताजी. छोटा आहे श्लोक आणि मग आपण थांबूया. चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानै यदा तदा विद्यात् विविरुद्धं सत्वमित्युत. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं आतापर्यंत की या 3 गुणांमधला श्रेष्ठ गुण कुठला आहे? सत्वगुण आहे. रजोगुणी आणि तमोगुणी हा व्यक्ती दुःखीच असतो, पण सत्वगुणात तो थोडा आनंद प्राप्त करतो, पण तरीही जो खरा निर्मळ आनंद असतो तो नसतो त्याच्याकडे. तरीही रजोगुणी आणि तमोगुणी पेक्षा तो सुखी असतो. तर या श्लोकात कृष्ण काय सांगतात की देहाची 9 द्वार ज्ञानाने प्रकाशित झाली की सत्वगुणाची वाढ होते. आता या कुठल्या 9 द्वारांबद्दल कृष्ण म्हणतायत इथे? तर 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुदा. तर 9 द्वार प्रकाशित झाली म्हणजे ज्ञान प्राप्ती झाली आणि त्याचा परिणाम त्याच्यावरती स्पष्टपणे दिसतो, म्हणजे सत्वगुणाची वाढ होते त्याच्यामध्ये. तर या गुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीने पाहू शकतो, समजू शकतो. कारण सत्वगुणाचं लक्षण आहे ना, एक प्रकारची स्पष्टता त्याच्यामध्ये असते. सर्व गोष्टी संयमितपणे करून त्यांची रुची घेऊ शकतो. मनाने व शरीराने तो पवित्र असतो. ज्ञान असल्याने विचारपूर्वक निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे तो वागतो. योग्य अयोग्याची अचूक जाण असते, त्यामुळे चुकीच्या गोष्टी तो करत नाही. इंद्रिय संयमित ठेवू शकतो, सुख समाधानाने शांतीने जगतो आणि ज्ञान प्राप्ती झाल्याने मनुष्य जीवनाचं महत्व त्याला कळतं. गुरूंच्या संपर्कात तो येतो, त्यांच्या आदेशांचं पालन करतो, साधना करतो आणि इंद्रियांचा उपयोग कृष्ण भावनेशी जोडून घेण्यामध्ये करू शकतो. त्याचं ध्येय काय आहे या मनुष्य जन्माने? तर कृष्णांकडे जाणं हे त्याला स्पष्टपणे आता समजू शकतं आणि त्यासाठी तो प्रयत्न करू शकतो. तर अशा प्रकारे हा जो सत्वगुण आहे ना, तो आध्यात्मिक उन्नतीसाठी पात्रता आहे, म्हणजे सहाय्यक ठरतो तो. रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्ती त्यांच्या गुणवैशिष्ट्यांमुळे कृष्ण भावनेकडे सहजासहजी वळू शकत नाही. त्यांचं भौतिकाकडचं आकर्षण हे अधिक असतं. पण सत्वगुण मात्र आध्यात्मिक उन्नतीसाठी कमीत कमी, ज्याला म्हणतो ना आपण पात्रता, मिनिमम क्वालिफिकेशन, तसं आहे. आणि ती सत्वगुण जर का तो व्यक्तीने गाठला असेल तर क्रमशः अभ्यासाने तो विशुद्ध सत्वगुणापर्यंत पण जाऊ शकतो. तर आता इथे थांबूया. आज आपण 11 श्लोक पूर्ण केले. 12व्या श्लोकापासून आपण उद्या बघू.